मोठा टँकर आला. भर झोपेत उठलोय आम्ही टँकर पाणी घ्यायला. आधी एक छोटा टँकरचा फोन गेला ना. आंबे घ्या आंबे. किती 3 ना 3 डझन. खिडकी असली तरी आमची काय कमी नाही झालेली. आम्ही आंबे घेतोच आहे. काय पूर्ण होणार नाही. आंबे बघूनच पैसे निघतात खिशातून. कोण आले दाखव ते आंबे कुठे ड्रॉप बुडवून घेऊन झालेत ना. आता हे 2 आपण आंबे टेस्ट करूया. चल घे. बाटली भरायचा कार्यक्रम आणि आमचे सर्व आंबे बघा इकडे ठेवलेले आहेत. जरा लाईट कमी असेल. आता माझ्या हिशोबाने हे सर्व आंबे चांगले आहेत असं आम्हाला पहिल्यांदा सर्वांना असंच वाटतं. पण कापल्यानंतर माहिती पडतं तरी आपल्यात किती फॅट्स आहे. हिंदीमध्ये बोललं तर किती चरबी आहे आपल्यात. पण आंबे बघा किती सुंदर आहेत. वा वा बघा. ह्याला बोलतात हापूस. कापल्या कापल्या आंब्याचा हे आला सुगंध आला हापूस आंब्याचा. वा वा मस्त मस्त ना. बरं आलं. आता तुम्हाला दाखवूया बघा आंबे. हे बघा आता रेट काय चालू आहे. 400 रुपये 500 रुपये 600 रुपये जसा फळ घेणार तसा. हे बघा इथे आज बघा काय चालू आहे. कसं आहे चांगलं आहे ना. एक नंबर. वा वा. शेवटी तरी हापूसचा तुम्ही पण सगळ्यांनी एक एक फोड उचला. हापूसचा दर्शन झाला शेवटी तरी. आता हापूसच्या नावावर आम्हाला भलतेच पिकले होते. हो काप. हा बघूया आता कसा आहे आंबा. चांगला आहे. वा वा वा. म्हणजे उद्घाटन चांगलं झालेलं म्हणजे हे आंबे सगळे चांगले आहेत. जर वंशामध्ये कोण येत असेल हे माझ्यासाठी घेतलेत मी. तुम्ही आलं तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. ओके बाय बाय. चला आता तुम्हाला एक मस्त सिनरी दाखवतो. वरती क्लाउड्स बघा किती सुंदर दिसत आहेत. काजल हे क्लाउड्स बघितलेस काय. पावसासारखा नाही ते ऑरेंज कलर बघ कसं वाटतं मस्त. चला हां ना सर्व आणा एक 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 काकी मी घेतो. बघ एवढं आपण दळण आपण कारमध्ये नेतो. एक कमेंट होती हे किती आहे सर्व. काय तांदूळ आहेत ना हे. बाकी एक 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 करून आणा. सिनरी बघण्यासारखी आहे. कार भरून आज दळप आहे सर्व. काकीने आणले बघा सर्व. वा वा. किती पिशव्या आहेत. 3 4 आहे. 4 आहेत. अजून कुठे चौथी पिशवी. एक 2 3 4 प्रोग्रेस म्हणजे कार घेऊन जायला लागते जळांसाठी. बाय बाय. मेथी लिहिली ना मेथी. इथे आकाश बघा कसं झालंय. सगळं काळं काळं पावसासारखं. मध्ये तसं मस्त उजेड दिसतोय ना छान. हे काय आमचे बुब्बू. बुब्बू हे बुब्बू काय करते. काय तिथे ये आती ये. चल आती ये. पप्पी दे पप्पी. चल
घरी चल चल. आणि आपले गेस्ट आहेत ते फिरायला गेलेत आता. ते आता फिरायला गेलेत. ओमकार सामान आणायला गेला आहे आणि आता आम्ही जेवणाची तयारी करतो आहे. आज 2 नॉनव्हेज थाली आहे, म्हणजे चिकन आहे. 2 चिकन थाली. ही बघा आमची काव्या. अरे काव्या हॅलो कर. हॅलो काय करते? आज लेट आली चालवायला सायकल. काळोख पडायला लागला. काय खाते? ये घरी चालव. सायकल चालव. सायकल चालव. ही आज 2 चिकन थाली आहे, 3 व्हेज थाली आहे. चिकन थालीमध्ये त्यांनाच कोंबडी वडे हवेत, म्हणजे आपण कोंबडी वडेच देतो, पण कस्टमरला कधी कधी भाकरी हवी असते, तांदळाची किंवा ज्वारीची किंवा अशी मिक्स भाकरी वगैरे हवी असते. गेट लावते इकडे मी. तर आज प्लेटमध्ये कोंबडी वडे आहेत आणि मटकीची भाजी व्हेजमध्ये. मग अशी मटकीची उसळ वगैरे हवी आहे. पालेभाजी एक असतेच आपली, मेथीची भाजी म्हणून त्यांना घेऊन यायला सांगितली आहे. बाकी असं आता डेली तर तुम्हाला म्हणजे आता माहितीच आहे आपल्या थालीमध्ये काय काय असतं वगैरे. तर तसं सगळं थालीचं प्रिपरेशन आता चालू होईल. तर इथे बघा आता ना झाडं एवढी मस्त झालेत ना. आणि कसं आता पाणी पण भरपूर मिळतं. जेव्हापासून बोर मारला तेव्हापासून दिवसातून रोज म्हणजे एकदा तरी किंवा 2दा तरी पाणी मिळतं आपल्या झाडांना. तर एवढे छान मस्त फुलं बिलं आता जास्त यायला लागले. ते बघा मी तुम्हाला दाखवते. बघा इकडे फुलं बघा मस्त आलेत आणि कळ्या पण एवढ्या आलेत ना. आधी ह्याच झाडाला ना हार्डली म्हणजे बोलू ना आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून एकदाच फुल असायचं. म्हणजे इतकं फुल नाही द्यायचं हे झाड, कारण की त्याला सफिशियंट असं पाणी नव्हतं मिळत. पण आता एवढे फुलं येतात ना की काय विचारू नका. आणि हे काय आहे, कसली तरी वेल आहे, माहीत नाही मला एवढं. आणि हे बघा आंब्याचं झाड पण आपलं मस्त असं वाढलं आहे, एकदम भरगच्च आता दिसतं आहे. थोड्या महिन्याने एकदम मोठं होईल छान असं. आणि हे बघा आपली ही शोची झाडं. आणि माहिती आहे का रिअल मज्जा इकडे कोकणात, रिअल मज्जा पावसात आहे. आपली झाडं आणि आजूबाजूचा परिसर इतका हिरवळ होतो ना की म्हणजे जिथे तुम्ही थांबाल ट्रॅव्हल करताना तिथे तो तुमचा बोलतात ना एक स्पॉट होऊन जातो असं. म्हणजे टुरिस्टसाठी फोटो सेशन तर आपले चालूच असतात. मग म्हणजे इतकं भारी वाटतं ना पावसात. आणि ना मी तुम्हाला बोलते तर ना बारीक बारीक हे पाऊस पडतो. हे बघा म्हणजे थेंब पडला आता माझ्या हातावर. कदाचित आज नक्की पाऊस येईल, कारण की ढग हे बघा आता कसे दिसत आहेत. हे बघा सगळं काळे काळे झाले ढग. आणि संध्याकाळचे फक्त 6 वाजलेले आहेत. आणि हे बघा पाणी पडते, म्हणजे पाऊस येणार. थोडा असं रिमझिम पडतोय पाऊस. ओमकारने छत्री पण आणली. आणि ना आमच्याकडे छत्री पण नाही, आम्हाला छत्री आता घ्यावी लागेल. आणखी इकडे कसं मार्केटला वगैरे जावं लागतं ना, तर छत्री लागेल आता आपल्याला. तर हे बघा हे झाडं आहेत. हे सुपारीचं झाड पण जरा हाईटला आलं आहे, गेटच्या इथे आलं आहे बघा आता. मस्त ना. आणि हे बघा हा एक शो फ्लावरचं झाड आहे ज्याच्यात भरपूर कळ्या आलेत. आणि हा पण झाड आधी फूल नव्हता द्यायचा. असं ना इकडे एक फूल यायचा, तुळशीच्या इकडे एकच फूल लागायचा. पण आता एवढे फुलं आलेत ना की बस रे बस. पाऊस आला काकी, पाऊस आला. ये हे बघा हे आणि पिवलं फूल मस्त आहे ना. हे बघा संध्याकाळच्या झाडांना हात नसतं लावायचं, पण मी तुम्हाला लांबून दाखवते. मी हात बीत नाही लावते. आणि गाडी तर आपली इथेच आहे. मी आता आत जाते, कारण की काय हो काकी बोलते बाहेरचे कपडे काढून घे. मी कपडे काढते, मी तुमच्याशी नंतर बोलते. आता नमस्ते सर्वांना. आम्ही आता चाललो सॅटर्डे मार्केटला. डाकू बनून. बाहेर ऊन आहे ना, डाकूने चष्मा नाही घातला. सॅटर्डे मार्केटमध्ये काय काय अवेलेबल आहे ते पण दाखवतो. आणि सॅटर्डे मार्केटला पण जातोय आणि पापलेट आणायला पण चाललोय. आणि इथे घरी काकी काम करते ना, दोन्ही काकी म्हणून. अगं बाई काका दोन्ही काकी म्हणून काम करतात तिथे. तोपर्यंत आम्ही आलो मच्छी वगैरे घेऊन. हां येतो लवकर. तर चला आपण मार्केटमध्ये जाऊया. शनिवारच्या बाजारात पण जायचं आहे, मच्छी मार्केटमध्ये पण जायचं आहे. तर मग आता आपण सामान वगैरे सगळं आणूया. काय हो लसूण आणायचे, लक्षात ठेवा. लसूण, मच्छी, पालेभाजी सगळं काय आणायचं आहे. आता आपण घेऊया सगळं. ऊन भरपूर आहे म्हणून मी सगळं बांधलं आहे. आता ना स्किन टॅन होते इथे लगेच. आपल्या मुंबईत काय एवढं वाटत नाही, पण इकडचं ऊन काय वेगळंच वाटतं. सगळं टॅन होते बॉडी लगेच. हे काय गाडी काढते, चालू नाही होतं.
चालू झाली. गेट लावूया आपण. बोट खाल्ला माझा. आज बघा शनिवार आहे ना, आणि शनिवारचं मच्छी मार्केट दिसते तुला. बस आता दुपार झाली ना म्हणून कोण नाही, आपण फिश बघितली. पापलेट, बांगडे. संध्याकाळचं मार्केट भरलेलं असतो. आता ऊन आहे ना म्हणून मच्छा बसत नाही. चार वाटे बरोबर. हे तीन पीस झाले ना. त्यांचे 60 रुपये ना, त्यांचे माझे 20 रुपये ना. माझे बघा, माझे मोजा बघूया किती झाले. मोठे मोठेच मोजा, छोटे नका बोलू. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 झाले ना. इथे 150 रुपयेपर्यंत एक पडतो आहे ना. तिकडेली गोल्डनला उद्या उपाशी ठेवायचा नाही. इथे आज पहिलाच दिवस आहे ना फळावर लिहायचा. तो मला एवढं माहित नाही, आणि मराठीमध्ये लिहिणं मला अवघड जातं. म्हणजे इंग्लिश मध्ये लिहिणं. गोल्डन काय लंचला सुरमई आणि बांगडा × 2 म्हणजे 2 थाली आहे. सिल्वरला लंच मध्ये बटाट्याची भाजी, मटकीची भाजी × 2 म्हणजे 2 जण, आणि ग्राउंड फ्लोरचा पण फिश आहे. आता मी ते लिहितोय. आणि ते बायकांचं अटेंडन्स. अरे तुझे काय स्टुडंट लोक इकडे तिकडे धावतात आहे. तू अभ्यास घेते कोणाचा तू एकटीच. आता मी लिहिते अ फॉर आई आणि ब फॉर बाई. चला झाला. आता काय ग्राउंड फ्लोरचा लिहिते ना. थांब, ग्राउंड फ्लोर का उपाशी राहणार काय. नाही थांब, हे 2 सेक्शन करते. म्हणजे इथे ग्राउंड फ्लोर 1, ग्राउंड फ्लोर 2, ट्विन 1 ट्विन 2 नाही, GF1 गर्लफ्रेंड 1 आणि ते गर्लफ्रेंड 2. कोणाची. विलाची गर्लफ्रेंड 1 गर्लफ्रेंड 2. नशीब असे नावं दिलेलं आहे. आता काय फिश थाली आहे ती लंच मध्ये. तिथे बघा आम्ही सुरमई आणली आहे, आणि ही सुरमई रेग्युलर रेट किती हो. सुरमई कशी किलो असते आपल्या गावात. मांडवीमध्ये कशी किलो आहे.
माहिती आहे तुम्हाला काकी तुम्हाला नाही तुम्हाला माहिती मी आहे माशाला जात नाही. आपण काजल किती रुपये सुरमई आणायचो कशी किलो आणायचो आपण 600-700 असा रेट असायचा आधी. 600-700 ना हा. ही का आणलेली सुरमई कशी किलो आहे 1100. हां 1100 रुपये किलो सुरमई आहे आणि ही टोटल 4 किलो मासा होता 4 किलो 400 ग्राम हो त्याचे 4 भाग झाले हो. तर ही सुरमई मला 1200ला पडली. आता तुम्हीच बघा ह्या पीस हे सर्व 1200चे पीस आहेत. आता 5 थालीमध्ये आम्ही बघा 1 2 3 4 5 मोठे पीस दिले आहेत आणि हे सायडर. मग ती थाली काजल 450ला परवडते का ती नाही बिलकुल. कारण हे पीसेस आपल्याला कसे पडले माहिती आहे का आय गेस 150 रुपयाला हे पीस पडलेत आपल्याला एक पीस खरेदी पडली आहे. तर त्या हिशोबाने ताटाचा रेट लागेल. आणि हे मी 5 थालीमध्ये हे देतोय हे नाही देत आहे बघा हे साईडलाच राहू द्या. ह्याला का की मॅरिनेट करायला घ्या आणि त्यासोबत बोंबील मॅरिनेट करायला घ्या. मग आता फिशचा रेट आणि फिशची थाली सुद्धा ना ॲज पर अवेबिलिटी असणार आहे. मार्केटमध्ये जो रेट आहे ते का रिझन सांगतो. आता गरमी आहे ना तर फिशचा रेट त्यांनी खूप वाढवलाय डबल रेट झालाय बंद झाले जायच्या. हा आणि त्यासोबतच भाजी पण महाग झाली आहे. हो जे भाज्या 30 रुपये किलो होते ते 60 रुपये किलो. फरस बी तर विचारूच नका. फरसबी तर काय 100 रुपये किलो वरती गेलंय. तर मार्केट व्हॅल्यू खूप वाढलेली आणि आहे. काल आपण शनिवारचा बाजार असून आपण मार्केटमध्ये गेलो पण पालेभाजीची अवस्था काय होती एकदम लो क्वालिटी होती. एकदम. तर ऑलमोस्ट फिशचे प्राइसही वाढलेले आहेत आणि व्हेजिटेबलचे प्राइसही वाढलेले आहेत एकदम जास्त. आणि जर अशी हाय क्वालिटी फिश ताजी फिश हवी असेल तर थोडंसं रेट वाढणार. हो पण एक आहे की जरी म्हणजे रेट वाढले पण तुम्हाला चव एक नंबर मिळणार. कारण चांगली चव फिश मध्ये आहे काय कॉम्प्रोमाइज नाही होणार इकडे. आणि ही एकदम मोठी फिश होती कापताना पण दाखवलेली आहे. हो तू काय करते मेथीची भाजी. आणि इकडे मेन्यू काय ते आज आपण लिहिलेलं आहे इकडे बरोबर तुम्ही वाचू शकता. सुरमई बांगडा झाली सुरमई झाली रेडी. हो ते बघा मच्छी कसा फ्राय होत आहे. थोडी मोठी सुरमई आणि ताटामध्ये बघा किती मस्त वाटते बघा. एवढा तरी पीस आहे एक एवढा तरी पीस आहे एक आणि सेंटर पीस आहे मेन म्हणजे सेंटर पीस मिळणं म्हणजे चांगली एकदम थाली चांगली असते बघा. कोलंबी बोंबी सुरमई कोलंबी बोंबी सुरमई. आता नेऊ वरती आम्ही आणि कढी आहे कोकणाची कढी भात सोलकढी आणि इकडे भाकऱ्या एक्स्ट्रामध्ये बनतात आहेत. भाकऱ्या बनताय. ओके असं ताट तुमच्या घरी आणू का होय. ही आपली दुसरी फिश थाली.